वळत पुढच्या बातमीकडे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील अपडेट. तिघांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शिवानी अग्रवाल, विशाल अग्रवाल, अशफाक मकानदाराला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आणि दरम्यान याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूया. पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी अटकेत असलेली अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल, अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल आणि या सर्व प्रकरणात मध्यस्थी करणारा अशफाक मकानदार यांची आज पोलीस कोठडी संपल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या तिघांना आज न्यायालयात हजर केले होते. युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने या तिघांनाही 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. खरं तर विशाल अग्रवाल आणि शिवानी अग्रवाल यांचा तपास पूर्ण झालेला आहे, परंतु अशफाक मकानदार याचा आणखी तपास करायचा आहे आणि या आरोपीचे आणखी 3 दिवस पोलीस कोठडी वाढवून द्यावी अशी विनंती न्यायालयाला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने केली होती. परंतु न्यायालयाने पुणे पोलिसांची ही विनंती फेटाळून अशफाक मकानदारला सुद्धा न्यायालयीन कोठडीत त्याची रवानगी झालेली आहे. आता या तिन्ही आरोपींची म्हणजेच अल्पवयीन आरोपीची आई, वडील आणि अशफाक मकानदार यांची येरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात येणार आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.